रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील. आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटल जवळ, जिजामाता चौक, कुडाळ. संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11. जिल्हा नियोजन मंडळातून लाखो रुपये खर्च करत जमीन मोजणीसाठी घेण्यात आलेल्या रोवर या अत्याधुनिक मोजणी यंत्रानं पहिली मोजणी यशस्वी पूर्ण झाली आहे. कुडाळ तालुक्यातील हुमरमाळा वाडी येथे ही पहिली मोजणी करण्यात आली आहे. भर पावसात केवळ 2 तासात मोजणी करण्यात आली आहे. जमीन मोजणी रोवर मशीनद्वारे करण्यात आल्यानं कमी वेळात व पाऊस असतानाही मोजणी पूर्ण करता आली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील भूमोजणी आता जलद गतीनं होणार आहे. तसंच जुन्या मोजणी पद्धतीसारखा होणारा विलंब टळणार आहे, अशी माहिती सिंधुदुर्ग जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख डॉक्टर विजय वीर यांनी दिली आहे. त्यामुळे भूमी अभिलेख कार्यालयानं आता काट टाकली आहे. भूमी अभिलेख कार्यालयाकडून जमीन मोजणीसाठी वापरण्यात येणारी जुनी पद्धत कालबाह्य झाली आहे. पारंपरिक प्लेन टेबल किंवा ETS मशीनद्वारे होणारी जमीन मोजणी आता हळूहळू बंद होणार आहे. कारण या कार्यालयानं रोवर ही अत्याधुनिक पद्धत आत्मसात केली आहे. यासाठी लागणारी मशिनरी उपलब्ध केली आहे. त्यामुळे आता मोजणीसाठी अनेक महिने किंवा वर्षानुवर्ष नागरिकांना वाट पाहावी लागणार नाहीये. याचा पहिला प्रयोग यशस्वी झालाय. रोवर या अत्याधुनिक मशीनद्वारे जमीन मोजणी यशस्वी करण्यात आली आहे. जिल्ह्यात रोवर तंत्रज्ञान वापरून पहिली जमीन मोजणी 12 जुलैला करण्यात आली आहे. कुडाळ तालुक्यातील अशोक सहदेव पालव यांची जमीन मोजणी रोवर या अत्याधुनिक मशीनद्वारे करण्यात आली आहे. यावेळी जमीन मालक व जमीन लगतदार दोन्ही आनंदी होते. तर पाहूयात यावेळीची दृश्ये. नाव नाहीत त्यांच्याकडे आता. हा याच्यावर नाव येतं लहान. हा हा तिकडे याच्यावर मशीनवर मशीनवर येईल ते, नाहीतर ह्या लोक नाही गटबुक आणून आहे ना. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर